पिंगळा, वासुदेव, कुडमुड्या जोशी हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची लोकसंस्कृती. त्यातीलच हा पिंगळा. सकाळच्या पारी पहाटेचं कंदील आणि हातात वाद्य घेऊन आपल्या दारावरती हाक मारत गाणी म्हणत येणारा हा पिंगळा जोशी आता क्वचितच बघायला मिळतो. ही खरी महाराष्ट्राची लोकसंस्कृती आहे आणि ती आपण जपली पाहिजे. आजकाल पिंगळा क्वचितच येताना दिसत आहे. वासुदेव सकाळी पारी नाचत गाणी म्हणत टाळ वाजवत आपल्या दारामध्ये येत असत. परंतु ते आता क्वचितच दिसत आहे. किंबहुना ते नाहीसे झालेलं आहे, लोप पावलेलं आहे. हे आपण जपलं पाहिजे, जतन केलं पाहिजे, कारण हीच महाराष्ट्राची खरी संस्कृती आहे, ओळख आहे आणि ही संपत्ती आहे. श्री शंकर पार्वते लावून सुखाचा दिवा विठ्ठला लावून नातू प्रतंडात राजा समाधान जाणून श्री शंकर पार्वते लावून श्री शंकर गुरु मावले जाणून